गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा किती कुचकामी आहे, किती ढासळलेली आहे, आरोग्यमंत्र्यांनी स्वतः पाहावं असा टोला सुशांत नाईक यांनी लगावला आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कधी आले आहेत का? गेली जे एक वर्ष झालं त्यांना आरोग्यमंत्री पद सांभाळून. गेले 1 वर्षात त्यांची एकतरी व्हिजिट सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाली आहे का? त्यांनी इथल्या अधिकाऱ्यांची, इथल्या डॉक्टरांची कधी मुंबईमध्ये बैठक घेतली आहे का? ह्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. ह्यांनी कधी घेतली आहे का ह्याचा त्यांनी आढावा दिला पाहिजे खरं म्हणजे. आणि ही यंत्रणा किती कुचकामी आहे आणि किती ढासळलेली आहे ह्याचा विचार पण ते करू शकणार नाहीत. कारण गेली 1 वर्षापूर्वीच जेव्हा कोरोना काळ होता तेव्हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते आणि ह्याच कोरोना काळामध्ये हीच यंत्रणा वापरून कोरोनासारख्या महामारीवरती इथे उपचार झाले होते आणि चांगल्या प्रकारचे उपचार ह्या महामारीवर झाले होते. त्यानंतर ह्या उपचारानंतर गेल्या 950 कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज या ठिकाणी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मंजूर करून दिलेलं आहे. आणि त्यामुळे ते कॉलेज कसं चांगलं चालावं, ती यंत्रणा कशी चांगली करावी याचा उद्देश इथल्या लोकप्रतिनिधींना पाहिजे, तानाजी सावंत यांना झाला पाहिजे. कारण लोकप्रतिनिधी जर सुशागत असतील, नेमकं करून इथले कणकवली विधानसभेचे आमदार जे नितेश राणे आहेत त्यांच्या पूर्ण व्यवस्थेबद्दल आम्ही चिरफाड केली होती. इथल्या वैभववाडी असेल, कणकवली असेल, देवगड असेल, इथल्या PSCमध्ये आम्ही भेटी दिल्या होत्या. इथे कुठचाही मेडिकल साठा इथे उपलब्ध नाही आहे. इथे कुठची यंत्रणा केली जात नाही. पेशंट गेल्यानंतर कुठेही ते रेफर केले जातात, म्हणजे जे ओरसला तरी रेफर केले जातात, नाहीतर ते बांबुईला तरी रेफर केले जातात, नाहीतर कोल्हापूरला रेफर केले जातात. त्यामुळे इथली यंत्रणा किती सक्षम आहे ह्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. फक्त बाईट देऊन किंवा सिंधुदुर्गची यंत्रणा चांगली आहे एवढंच सांगून हे काय संपणार नाही आहे. यातल्या मिटिंगा झाल्या पाहिजेत. ही यंत्रणा कुचकामी आणि ढासळलेली काय आहे ह्याच्यावरती पूर्ण अभ्यास झाला पाहिजे आणि ती यंत्रणा चांगल्या करण्याचा प्रयत्न या सरकारने केला पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.